वेगवान वीज मीटरमुळे ग्राहकांना अव्वाच्या सव्वा बिल येत आहे। वेगवान वीज मीटरचा ग्राहकांना फटका बसतोय। वाढीव बिल भरण्याची सक्ती वीज मीटरमध्ये दुरुस्ती होईपर्यंत वीज कंपनीनं करू नये अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं वीज कंपनीकडे करण्यात आली आहे। वीज वितरण कंपनीच्या वतीनं शहरात नवीन मीटर बसवण्यात येत आहेत। शहरातील बहुतांश भागातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात अवाजवी विद्युत बिलं देण्यात आली आहेत। या बिलांमुळे शहरातील नागरिक हे भयभीत आहेत। महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाकडे नागरिकांनी तक्रार केली, मात्र त्याचा काहीही उपयोग होत नव्हता। नवीन मीटर बसवण्यात आलेल्या ग्राहकांना 236 रुपये भरा, मग मीटरचं चेकिंग करण्यात येईल। आधी बिल भरा, नंतर मीटरचं चेकिंग करण्यात येईल अशी उत्तर मिळत असल्यानं नागरिकांना पर्याय नव्हता। याबाबत नागरिकांनी शिवसेनेकडे तक्रार केली। या तक्रारीची दखल घेऊन शिवसेनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे अभियंता पवनीकर यांची भेट घेऊन ज्या नागरिकांना वाढीव बिलं आली आहेत त्या नागरिकांना वीज बिल भरण्याची सक्ती करू नये व त्यांच्यावर कोणतीही दंडात्मक कारवाई करू नये अशी मागणी करण्यात आली। पूर्ण शहरभरामध्ये हजारो नागरिकांचे आम्ही तुम्हाला एक मिनिट असं कुठं असेल तर आम्ही त्या ठिकाणी तुम्ही दिशाभूल करता, तुम्ही आमची दिशाभूल करताय। दिशाभूल नाही, तुमच्याकडे तक्रारी आल्या नाहीत का? आल्या किंवा नाही आल्या? भरपूर आलेल्या आहेत। मी तुम्हाला सांगतो तुमच्याकडे किती तक्रारींचा आकडा आहे। मी तुम्हाला सांगतो किती लोकांना काय ट्रीटमेंट मिळाली हे पण मला माहिती, तुमच्या खालच्या विभागावर एक मिनिट तक्रारी पण केल्या आहेत या ठिकाणी, बरोबर। त्याच्यानंतर सांगितलं जातं आपल्या कार्यालयाच्या की अगोदर तुम्ही मीटर रिडिंग चेक करायला असेल ते बिल भरा, बिल भरल्यानंतर आपण चेक करू, मग पुढच्या याच्यात कमी करू। जर कधी ही प्रोडक्शनची जर कधी चुकी असेल, बसवण्याची चुकी असेल, तर मग हा नागरिकांना भूदंड 236 रुपयाचा आपण का देतोय? का भरावे नागरिकांनी 236 रुपये? धुळे शहरात गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये दरवर्षीप्रमाणे सगळ्यांचे धुळे शहरातल्या नागरिकांचे मीटर बदलले गेले। ते मीटर बदलल्यानंतर इतके जोरात बिल आले लोकांना, जे दर महिन्याला जे युनिट लोकांच्या घरी जळतं आणि त्याच्यानंतर जे बिल येतं त्याच्यापेक्षा वाजवी बिलं आले। म्हणजे 10 पटीने धुळे शहरातल्या नागरिकांना, काही 60% नागरिकांना बिलं जास्त आली। जास्त आलेल्या बिलांची तक्रार ह्या महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण विभागामध्ये नागरिकांनी स्वतः येऊन केली तक्रार। ती तक्रार केल्यानंतर बऱ्याचशा तक्रारी आमच्या शिवसेनेच्या कार्यालयात देखील आल्या, पण त्याचा कुठलाही उपयोग होत नव्हता आणि लोक भयभीत झाले होते धुळे शहरातले की एवढं बिल कसं भरायचं। आणि एकदा बिल गेलं का डेट दिली जाते की या तारखेपर्यंत नाही भरलं तर तुम्हाला दंड लागेल, व्याज लागेल असं म्हटलं जातं, त्या ठिकाणी म्हटलेलं असतं। आणि इथे नागरिक तक्रार घेऊन आल्यावर त्यांना सांगायचे की 236 रुपयाची तुम्ही पावती फाडा, त्यानंतर तुमचं मीटर हे चेक केलं जाईल। बरं, मीटर बसवणारे कॉन्ट्रॅक्टर यांचे फोटो काढणारे, बिलांचा फोटो काढणारे, युनिटचा फोटो काढणारे कॉन्ट्रॅक्टर यांची सर्वस्वी चुकी यांची असताना नागरिकांनी 236 रुपयाचा भुर्दंड का सहन करायचा? आणि ज्या नागरिकांना अवाजवी बिलं या MSCBच्या अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे किंवा यांनी दिलेला जो कॉन्ट्रॅक्ट आहे महाराष्ट्र लेवलला, महाराष्ट्राच्या बाहेरच्या कंपनीला दिलेला आहे, त्यांच्या चुकीमुळे डाटा अपडेट बरोबर न केल्यामुळे जर कधी बिल जास्त येत असेल तर ते धुळे शहरातल्या नागरिकांनी बिल का भरावं याच्यासाठी आम्ही विचारणा करायला गेलो होतो। आणि तुम्ही धुळे शहरातल्या नागरिकांना सोय का करून देत नाही हे आम्ही साहेबांना सांगायला गेलो। ह्या लोकांनी बिलं आलेली आहेत जास्त, त्यांना कुठल्याही प्रकारचं व्याज लागायला नको, 236 रुपयाची पावती त्यांची बिलकुल पाडायची नाही। त्याच्यानंतर ज्या नागरिकांना बिलं जास्त आलेले धुळे शहरातल्या त्या नागरिकांना बिल भरण्याची आवश्यकता नाही। जोपर्यंत त्यांचं युनिट क्लिअर होत नाही, जोपर्यंत त्यांचं मीटरचं रिडिंग क्लिअर होत नाही, MSCB अधिकारी करून देत नाही, तोपर्यंत धुळे शहरातल्या कुठल्याही नागरिकांनी, जास्त बिल आलेल्या नागरिकांनी बिल भरू नये असं आम्ही साहेबांना सांगितलं। आणि साहेब MSCBच्या पवनीकर साहेबांना हे सांगितल्यानंतर त्यांना स्वतः वर्तमानपत्रातनं, प्रसार माध्यमातून धुळे शहरातल्या जनतेला अवगत करायला सांगितलं की ज्या नागरिकांना बिल जास्त आलं असेल, रिडिंग पळत असेल, त्यांनी एक खिडकी इथं सुरू केलेली आहे स्पेशल त्याच्यासाठी। त्यांना सांगितलं, त्यांनी होकार दिला की आम्ही एक खिडकी चालू करतो, प्रेस नोट पण देत आहेत ते नागरिकांच्या माहितीकरता। त्या नागरिकांनी या ठिकाणी येऊन संपर्क करावा। आणि त्याच्यानंतर देखील ज्या नागरिकांना जर कधी रिडिंग जास्त येऊन MSCBचे अधिकारी सहकार्य करत नसतील, बिल भरण्याची सक्ती करत असेल, तर त्यांनी शिवसेनेच्या जवळच्या शाखेची पदाधिकाऱ्याशी किंवा जिल्हा कार्यालयात शिवसेनेत संपर्क करावा। त्यांना शिवसेना सर्वतोपरी धुळे शहरातल्या नागरिकांना मदत करेल।